दोघांच्या मध्ये उलटा होती गेला मरदा जरा उभी कर, मरदा जरा उभी कर मूर्ती. बस ओके. दाखव हा ओके. मंगल मूर्ती थांब एक मिनिट थांब सोड सोड तू सोड त्याला सोड मी पकडलं इकडं बच्चों का वो चल ये साई ये काय सामने वीडियो बनायचे ना हा जाऊ दे. मरदा उभी करून सोडा. एक मिनिट मरदा. ओके. गणपती बाप्पा हा घ्या. गणपती बाप्पा मरदा जरा उभी कर. गणपती गेले चैन पडे ना जाऊ दे. पाणी इथून घेतलं येऊ दे येऊ दे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती येऊ दे. उभी कर मारदा. मारदा शेवटची मूर्ती आहे. ओके जाऊ दे. गणपतीचा जय जयकार प्रेम कृपाजयाची सर्वांगी सुंदर मूर्ती दोराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मागे माझ कामना मूर्ती जय देव जय देव लंबोदरी नागर परिवर वंदना स्वर सोनावत तुंगती देवाणी रक्षावे वंदना जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मार्गे मूर्ती नवभौरी विग्रहाळ ब्रह्मांडी माळा विषय खंडी गाळा केली ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते दुनिया जरी पाहिजे गुरुळा जय देव जय देव जय सुंदर आरती ओ वाळू पार्वती सोनांच्या माळा तुझे देवराण श्रीगंठ मेळा ऐसा शंकर शोभे उमा वेळा जय देव जय देव जय श्री शंकर आरती ओ सागर मंथन भय गेले कामाची औचित सापडले अशुभना प्राशन्य केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले जय देव जय
जय श्री शंकर आरती ओ वायु गणपती वंदन सुंदर वरनारी पंचामृत सुखदारी शकोटी जय वीर वाचे उच्चारी रघुटी रामदासांतरी जय देव जय देव श्री शंकर आरती ओ वायु भारी नवी संसारी अनाथाचे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाची वारी मारी पडलो आता संकट निवारी जय देवी महिषासुरवरनी डोळे डोळे दाता दिलायसे नाही आई समोपंतो नवरे गाई आई पडलो प्रवाही केतू नकाला गे भवतो आई जय देवी महिषासुरवरनी प्रसन्न वदने प्रसन्न होती विदनाशा केशापासून थोडी थोडी हो भाषा अंबे वाचून भरपूर निराशा निरंतर विंधा